नमस्कार मंडळी, लक्ष्मीज रांगोळी अँड आर्ट्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। झाकणाच्या सहाय्याने मी वर्तुळाकार टिंब देऊन घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित पाकळ्या काढता येतील। चमचेच्या सहाय्याने आपण याच्या पाकळ्या काढणार आहोत। 26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिन या निमित्ताने 3 रांगोळ्या घेऊन मी आलेली आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा। आता यामध्ये जी रिकामी जागा राहिली आहे त्याच्यामध्ये आपण कलर फिलअप करणार आहोत। थ्री इफेक्ट देण्यासाठी कांगव्याच्या सहाय्याने मी असं झिगझॅग आकार देऊन घेतलीये, त्यामुळे अजून रांगोळीला शोभा येते। व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा।
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनची घंटा आहे तीही दाबून ठेवा म्हणजे तुम्हाला कळेल मी व्हिडिओ कधी अपलोड केलेला आहे.